बनी एवढी आमची क्यूट आहे ना, क्यूट एवढी क्यूट आहे ना. हे बघा घरातून निघते आणि ड्रेस लेवल काढत नाही. बनी एकदा दाखव ना, एकदा एकदा बनीच मालिश पण बघा काय विषय. माझ्याकडनं होत असत सारखं सारखं. थांब काढतो सरक नाही काढतो मेन्यू काढतो. किस घे घेऊन दे घेऊ दे काय नाही. स्वागत आहे तुमच्या घरात आमच्या. स्वागत आहे नवरदेव. नवरदेव कुठं दाढी करायला गेलते का नवरदेव सकाळ सकाळ? अरे बापरे आता इंट्रो झालं. अरे आज्ञा स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं. स्वागत आहे ऋषी, स्वागत आहे. कॉलॅबोरेशन फुटेज जे तुम्हाला आदित्यचे प्रत्येक ब्लॉग चालू झालेले दिसतात ते हाच लोकेशन आहे ते. आई राजा उदे उदे गणपती बाप्पा लग्न करते बाप्पा पप्पांना सांग. सगळ्यांनी एंट्री मारण्यापुरते आले होते परत चप्पल घालायला गेले सगळे. बापरे किती हा गाण्याचं शूट आहे तसं काय. लांब बॉम्ब आहे, बॉम्ब बॉम्ब लावलाय बाबा. हा चुपकलं ते आपणची एंट्री. साऊथ इंडियन लुक केलाय भाई, साऊथ इंडियन. गॉगल घातला पाहिजे ना फक्त. इकडे ना भाऊ एक मिनिट चल जरा. नवरदेव नवरदेव मोहित सर आले. काय काय बोलणार काय? मोहित सर लवकर आले त्याबद्दल एक वक्तव्य. हे पण तुझ्या तुझ्या जेव्हा चालले ना तर मला सगळ्यांनी समजून घ्या मोहित बद्दल बोलायचं फक्त. दोघं पण इतके मस्त पैकी लेट आलेले आहेत. अरे यार थोडं काय विचारलं पण लग्नाच्या दिवशी सगळ्यात अगोदर 5 वाजता येऊन काम करतो आपण. आणि मग काय खोट हे नवरदेव म्हणून आज काय कधी आले ते सगळे. हे तर आता शिवाय झालं ब्लॉग वरती शिवाय काय नाही. इथं इथं त्या मोहितचं थांबा तुम्हाला दाखवतो. या मोहितचं माझा डोळे बघा. रात्रभर झोपलो नाही 5 वाजता कंबर पार कंबर मोडली पार एवढी एवढ्या सगळ्यांच्या गाड्या चमक करत माझ्यासाठी. अरे भाऊ मला लग्न आहे भावा, मला जड वाटायला लागले जड एकदम. तुझं लग्न आहे सांगू सांगू खरं एवढंच खरं सांगायचं. आपल्या भावासाठी आपण एवढं गाडं नाही धुतलं मग काय करणार. ते खरं आहे ते खरं आहे खरं ते खरं आहे. त्याला चमकवली गाडी कोणी चाल आमच्या दो आम्ही दोघांनी चमकवली केवढी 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 घाण झाली ना. किंमत नाही रे विषय म्हणजे त्याच्यासाठी एवढं करा तर करा पण आपल्या सबस्क्रायबर समोर आपलं नाव ठेवतो ना. सगळ्यांची थीम आहे हळदीला ऑफ व्हाईट घालायची. तुझा ऑफ व्हाईट भारी आहे मला माहित नव्हती. सगळ्यात सगळ्यात पहिला नंबर तुझा मग नंतर मोहितचा माझा. अरे तू 11 तारखेचे कपडे का आता घातले तो? आतापासून प्रॅक्टिस. हा तुझं लग्न तर 11 तारखेला आहे. प्रॅक्टिस पण तू हळदीला घातणार एवढा भारी ड्रेस. हा नंबर देवाला दिसत आहे तर आता मध्ये आता कमेंट करून सांगा ह्याच्यामध्ये नवरदेव कोणता आहे.
अरे ती नवरी तुझ्यासाठी मी कोटी न लाखाची दौलत कमविल ग आणि प्रेमाने घरात लाडाने तुला मी घास ही वरविल ग पण प्रश्न एकच आहे नवरदेवच हाच वाटतोय नवरदेव आज ह्या नवरदेवा बद्दल बोल भाव काहीतरी मेन नवरदेव बघ मेन नवरदेव बद्दल काहीतरी कॉमेंट्री ऐकतोय सर आणि बघ ना मुद्दा ऍक्टिंग तर अशी करतोय ना त्याला ऐकायलाच येत नाही त्याच कौतुक होतंय ना पण त्याचं ऍक्च्युली लग्न किती तारखेला आहे बा 11 तारखेला लग्न 11 फेब्रुवारीला पण तू लई खुश आहे माहिती का आता सध्या कंडिशनला काय लावलं तर ओ माय गॉड दाढी आली कॉंग्रॅच्युलेशन टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा मोहितला दाढी आली पहिल्यांदा तर मित्रांनो तर कार्यालयामध्ये इकडे हळदीचा कार्यक्रम चालू आहे आणि आम्ही इथं दोघं बघा काय करतोय कारण तुम्हाला सांगू का आता आज लग्न आहे आणि आज आमच्या दोघांचे अजून पण कितीतरी कामं राहिले होते म्हणजे हे जे आमचे कुर्ते शिवले होते तर ते जरा थोडेसे ढिल्ले शिवले होते मग आम्ही अल्टर करायला गेलो मोहितला एक शर्ट घ्यायचा होता अजून मला एक पॅन्ट घ्यायची होती तर खूप गोष्टी राहिल्या होत्या पण तिकडचा कार्यक्रम चालू झालेला माहित नाही काय आम्ही कुठे हिंडतोय काय हिंडतोय माणूस उडवू शकले बा तर असे मित्र आयुष्यात सगळ्यांना भेटले पाहिजे कारण की आम्ही सकाळी खूप 5 वाजता उठून गाड्या धुतल्या कारण ऑब्व्हियसली नवरदेव तर सुंदर दिसतोय नवरदेवाचे भाऊ पण सुंदर दिसले पाहिजे मग एक कार्यक्रम मिस झाला तरी चालत पण आपण भारी दिसलो पाहिजे आणि आमच्या दोघांनी स्पेशल आणि तुमचं काय मत आहे याच्यावर कमेंट करून सांगा की नवरदेवाचे भाऊ पण चांगले दिसले पाहिजे का नाही सगळ्याकडचा लुक बघितला तर डायरेक्ट आग लागणार आहे आग आणि मोहित पासून आहे ना ते सरप्राईज आहे की माहित नाही त्याला मी कसले कपडे घेतलेले आता जीव धक करायला लागला त्याचे रिएक्शन घ्यायचे आपल्याला असले खतरनाक असणार रिएक्शन त्याचे 100% कारण काय माहितीये तर माझ्या निष्ठ्याचा काहीच कपडे नव्हते झाले आणि मला ते भारी वाटत की दोघांचे नाही झाले येस पण आता माझे नाही झाले आता मला असं वाटतं माझा फोन कोण तरी मागून येऊन चोरून घेऊन जाईल होस्ट सौरभ होणाऱ्या बायको सोबत गप्पा मारतोय तर तुझं काय म्हणते बघ मामा नाही नाही वाईड अँगलला ठेवतो तू पण दिसशील आमचे नवीन वहिनी तुम्हाला बघायची का ह्या लग्नानंतर ते दुसरं लग्न आहे आता ह्या मावशींनी इंटरेस्टच घेणार नाही माहिती का आता आपला विषय संपला आहे बघा ही नवीन वहिनी आमची हा ही पाणी पेते ती नवीन वहिनी आहे बघतच नाही रे मामा बघतोय ना बघ ना बघतोय बघ ब्लॉग मध्ये दिसतय त्याला साईश सौरभला वहिनीला हाय करायला म्हणा इकडे फोन मध्ये तू बघ मुद्दाहून बघत नाही तो हाय हाय आपल्या दोघांकडनं फायनली आपल्या भावाला हळद लावली सर आपण दोघं हळद लावून घेऊया बाकीच्यांनी तर हळद लावली आपण खूप लेट आलेलो आहे का लेट आलो सगळ्यांना सांगितलं आपण मागायच अरे हळद संपली बाबा एक मिनिट थोडं बघ बॅक आहे बॅक आहे बॅक आहे बॅक मोहित दादा थांबायचं अरे
आता प्रॉपर नाशिक ची टीम आलेली आहे. चिकू चिकू हाय कर, चिकू हाय कर, चिकू फेवरेट बॉय. सो गाईज नवरदेव तयार आहेत हे बघू शकता तुम्ही. हे बघा इथे जरा लाईटी घाणी आहे, घाण आहे पण घाणी आहे, बडी घाणी आहे. सो चला बाहेर जरा बघूया. मोहित काकू एकच मिनिट काकू इथेच आहे मी. हा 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 आमच्या मोहितला खास बिना चपलीचं दाखवायला आलं नाही खास करून. इथे आता खरं झालं का नाही आता खरं सांगायचं प्रत्येकाने आता प्रत्येकाने. आणि एवढं सेम सेम झालंय की आमच्या अंगठ्या पण सेम आहेत आज. काय झालं मोहित दादा, मोहित दादा काय झालं? मी देऊ ओढणी. आता आता कोण दिसतंय भारी मगाच्या ड्रेस मध्ये मोहित जरा आशया मगाच्या ड्रेस मध्ये जरा मोहित चांगलं दिसत होता. आता कोण आता मी चांगलं आता म्हणणारच नाही मला आता आपल्याच दिवशी ते तर खरंच भाव पण यार एवढं एक्सपेक्ट नव्हतं केलं मी. प्रॉब्लेम इथं आहे गाईज याच्या मागचं सिक्रेट. मोहित दादाने विशालला एक रील पाठवली त्या रील मध्ये अरे ती वाले है रे हेकर त्या रील मध्ये हे सेम आउटफिट होत सेम डिक्टो. आणि मग मी हे आउटफिट माय चॉईस यांच्याकडनं करून घेतलं विशाल साठी.